हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजपासून आपल्याला पसंतीक्रम देण्याकरिता लॉग इन उपलब्ध झालेला आहे आणि अशा वेळेस आपले सगळे मित्रमैत्रिणी ॲट अ टाईम लॉग इन करतही आहेत आणि बऱ्याच जणांना जो आपला पासवर्ड आहे तो मिसमॅच दाखवत आहे. तो ज्यांचा ज्यांचा पासवर्ड मिसमॅच दाखवत आहे त्यांनी नेमकं काय करायचं आहे त्यांच्या मार्गदर्शनाकरिता छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तो काळजीपूर्वक पहा. ज्यांचं पासवर्ड मिसमॅच दाखवत आहे किंवा पासवर्ड हरवलेला आहे त्यांनी या पद्धतीने उपाययोजना करायची आहे. सुरुवातीला त्यांनी आपल्याला लॉग इन केल्याच्या नंतर सिलेक्ट रोलवर क्लिक करायचं आहे, त्या ठिकाणी ॲप्लिकेंटवर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेंटवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी युजर आय डी दाखवतं आहे. युजर आय डी विचारल्याच्या नंतर या ठिकाणी आपला जो काही युजर आय डी आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली थोडंसं स्क्रोल करून या ठिकाणी आपल्याला दिसत आहे फॉरगेट पासवर्ड. फॉरगेट पासवर्डवर आपल्याला क्लिक करायचं आहे. फॉरगेट पासवर्डवर क्लिक केल्याच्या नंतर ज्याप्रमाणे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्याप्रमाणे एक विंडो दिसेल आणि त्या विंडोवरती आपल्याला एक मोबाईल नंबर आणि आपला युजर आय डी दाखवेल. त्या ठिकाणी जनरेट ओ टी पी नावाचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर लगेच आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे ज्या ठिकाणी ओ टी पी लिहिलेला आहे आणि आपल्याला जो कोणता पासवर्ड टाकायचा आहे तो खालच्या ओळीमध्ये पासवर्ड द्यायचा आहे. त्यालाच पुन्हा एक वेळेस आपल्याला खालच्या ओळीमध्ये रिपीट लिहायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. फक्त पासवर्ड लिहित असताना एक गोष्ट काळजीपूर्वक करायची आहे, त्याच्यामध्ये काही अल्फाबेट्स असले पाहिजे, काही सिम्बॉल्स असले पाहिजे आणि काही नंबर्स असले पाहिजे. त्याच्यानंतर त्याला सेव्ह करून द्यायचं. आपला पासवर्ड रिसेट झालेला असेल त्याच्यानंतर आपण तुम्ही पुन्हा एक वेळेस पवित्र पोर्टलच्या मुख्य पेजवर जाऊन लॉग इन करू शकता नवीन पासवर्डने.